Hello students, welcome to all in Latte Education Society's e-learning app. Today we are going to learn our 7th standard general science class. We have to learn our first chapter, the living world, adaptation and classification. सजीव सृष्टी, अनुकूलन व वर्गीकरण. We have start here. A great variety of plants is found on the earth. Some plants have colorful flowers. Some plants grow in water spheres. Some are to be found in desert which have a scarcity of water. Some plants are found only in snowy region. आता सर्वसाधारणपणे पृथ्वीवर मोठ्या प्रमाणात आपल्याला वनस्पती आढळतात. त्यापैकी काही रंगीबिरंगी फुलांनी बनलेले आहेत, तर काही जे आहेत त्या वाळवंटी भागात आपल्याला आढळतात. काही जे आहेत त्या बर्फाळ्याच्या प्रदेशामध्ये आढळतात. काही ज्या वनस्पती आहेत त्या मायक्रोस्कोपशिवाय दिसू शकत नाहीत. आता काही वनस्पतीप्रमाणेच प्राण्यांचं सुद्धा असंच आहे. लाईक ए प्लांट्स ॲनिमल्स टू स्नोवी डायव्हर्सिटी. सम आर युनिसेल्युलर, अदर्स आर मल्टीसेल्युलर. आता काही वनस्पतीप्रमाणेच प्राण्यामध्ये सुद्धा विविधता आहे. काही जे आहेत ते एकपेशी आहेत, तर काही बहुपेशी आहेत. काही अपृष्ठवंशी आहेत, तर काही पृष्ठवंशी आहेत. तसेच ॲनिमल्स आर ॲक्वॅटिक, टेरेस्ट्रायल, ॲम्फिबियन, रेप्टिलियन, अराईल एटसेट्रा. काही जे आहेत ते जलचर, भूचर, उभयचर, नभचर व सरपटणारे अशा प्राण्यांनी आपलं जग भरलेलं आहे. आता सर्वसाधारणपणे आपल्याला असा प्रश्न पडतो की या सजीवामध्ये विविधता निर्माण कशी झाली, का झाली, याच्याबद्दलचं उत्तर आपल्याला या पाठामध्ये पाहायचं आहे. आर द प्लांट्स अँड ॲनिमल्स फ्रॉम काश्मीर अँड राजस्थान ऑफ सेम टाईप? कॅन यू इलॅबरेट ऑन एनी डिफरन्सेस बिटवीन दी टू? आता वनस्पती जर पाहिल्या आणि प्राणी जर पाहिले तर एकाच प्रकारचे काश्मीर आणि राजस्थान या प्रदेशात आढळतात का? तर याचं उत्तर आहे नाही. कॉन्फिग्रियस ट्रीज लाईक पाईन अँड देवदार flourish in snowy region like Kashmir. However, in desert of Rajasthan, plants like cactus and babul are to be found. Camel, desert animal, is not found in Kashmir. What is the reason for these differences? आता काही वनस्पती ज्या हिम प्रदेशात, काश्मीरसारख्या प्रदेशात देवदार आणि पाईन असे सूचिपर्णी वृक्ष मोठ्या प्रमाणात आढळतात आणि राजस्थानसारख्या वाळवंटी प्रदेशामध्ये निवडुंग, बाबूल यासारख्या मोठ्या प्रमाणात वनस्पती आढळतात. आता वाळवंटात राहणारा उंट काश्मीरमध्ये आपल्याला आढळून येईल का? तर याचं उत्तर आहे नाही. तर मग यासाठी आपल्याला काय पाहावं लागेल? त्यांच्यामध्ये जे अनुकूलन झालं ते कशामुळे झालं हे आपल्याला पाहायचं आहे. मग हे कशामुळे झालं? वाळवंटामध्ये वनस्पती वेगळ्या येतात, काश्मीर भागामध्ये वनस्पती वेगळ्या येतात आणि याचं एकच उत्तर आहे ते म्हणजे अनुकूलता, ॲडॅप्टेशन. नाव वी हॅव टू डिस्कस अबाउट द ॲडॅप्टेशन. देन डेफिनेशन ऑफ ॲडॅप्टेशन. डेफिनेशन: gradual changes occur in the body parts and also in the behavior of the organism which helps them to adjust their surroundings. Such changes are called adaptation. आता अनुकूलन म्हणजे काय याची व्याख्या आपल्याला करता येईल. प्रत्येक सजीव ज्या परिसरात व वातावरणात राहतो आणि त्याच्याशी जुळवून घेण्यासाठी त्याच्या शरीराच्या अवयवामध्ये तसेच जीवन जगण्याच्या पद्धतीमध्ये कालानुरूप घडून आलेल्या बदलाला अनुकूलन असं म्हणतात. आता अनुकूलन हे वेगवेगळ्या पद्धतीचं असू शकतं. ॲडॅप्टेशन इन प्लांट्स, ॲडॅप्टेशन इन ॲनिमल्स, प्राण्यामधलं अनुकूलन वेगळं आहे, वनस्पतीमधलं अनुकूलन वेगळं आहे. तर मग आपण आज पाहतोय ॲडॅप्टेशन इन प्लांट्स. आता हे अनुकूलन वनस्पतीमध्ये कशा पद्धतीनं होतं? फर्स्ट इन ॲक्वॅटिक प्लांट्स, सेकंड इन डेझर्ट प्लांट्स, थर्ड ऑफ स्नोवी रिजन, फोर्थ ऑफ फॉरेस्ट रिजन, फिफ्थ इन ग्रासलँड प्लांट्स अँड सिक्स फॉर इगेशन्स ऑफ फूड इन प्लांट्स. म्हणजे अशा पद्धतीनं वातावरणामध्ये बदल जो झाला आणि त्यानुसार वनस्पतींचं जे अनुकूलन झालं त्यावरून आपल्याला याचे प्रकार सांगता येतात की जलीय वनस्पतीमधून ॲडॅप्टेशन किंवा अनुकूलन, त्याच पद्धतीनं
वाळवंटी प्रदेशातील अनुकूलन, हिम प्रदेशातील अनुकूलन, जंगल प्रदेशातील वनस्पतीतील अनुकूलन, गवताळ प्रदेशातील वनस्पतीमधील अनुकूलन आणि शेवटचा आहे अन्नग्रहणासाठी वनस्पतीमध्ये झालेलं अनुकूलन. या सगळ्याचा आपण आज भाग पाहणार आहोत. आता त्यामधला पहिला जो आहे इन ॲक्वॅटिक प्लांट्स. सम ॲक्वॅटिक प्लांट्स आर फर्मली रूटेड इन द सॉइल ॲट द बॉटम ऑफ वॉटर बॉडीज. जलाशयामध्ये असणाऱ्या वनस्पतीपैकी काही वनस्पतींची मुळे तळातील मातीशी घट्ट रुजलेली असतात. देअर स्ट्रीम्स आर सबमर्ज्ड व्हाईल लीव्स अँड फ्लॉवर्स फ्लोट ऑन द सरफेस. त्यांची खोडे पाण्यात बुडलेली तर पाने आणि फुले पाण्यावर तरंगत असतात. However, the plants are entirely afloat. Their roots are not anchored in the soil. काही वनस्पती तर मुळासहित पाण्यावर तरंगत असतात. The surface of leaves and stem of many aquatic plants are covered with the waxy layer. आता काही वनस्पतींची पानं जी आहेत ते पाने आणि खोडे जे आहेत ती त्यांच्या व मेनसट पदार्थाचा पातळ थर असतो. Leaves of some aquatic plants are thin and slender like the ribbon. काहींची वनस्पती जी आहेत ती पाने अरुंद आणि रिबनसारखी पातळ असतात. The shape of helps them to withstand fast current of water. Air faces in stem and petioles of aquatic plants are useful for the floating in water. यामुळे वनस्पतींना पाण्याचा वेगवान प्रवाह सहन करू शकतात. खोड व पाण्याचे देठ यामध्ये असलेल्या हवेच्या पोकळ्या वनस्पतींना पाण्यावर तरंगण्यासाठी उपयोगी पडत असतात. आता यावरून आपण लोटस ही जी वनस्पती आहे म्हणजे आपण त्याला कमळ की यामध्ये या वनस्पतीचं देठ मऊ पोकळ आणि लवचिक असतं. ही जी कमळ ही वनस्पती जी आहे ती आपल्याला पाण्यामध्ये आढळत असते. त्याची मुळं जी आहेत ते पाण्याच्या खाली असतात आणि फूल किंवा पान जे आहे ते पाण्याच्या वरती वाढत असतं. अशा पद्धतीनं आपल्याला जलीय वनस्पतीचा अभ्यास करता येतो. नाऊ वी हॅव सीन ॲडॅप्टेशन इन डेझर्ट प्लांट्स. Desert plants are either leafless or their leaves are like a small needles or have been modified into the trunks. आता वाळवंटी वनस्पती जी आहेत त्यांना पाने नसतात किंवा ती खूप बारीक सुईसारखी असतात. त्यांचे काट्यामध्ये रूपांतर झालेले असते. ॲज अ रिझल्ट दे लूज वेअर लिटल वॉटर बाय इव्हॅपोरेशन. या रचनेमुळे शरीरातील अगदी कमी पाणी वाफेच्या रूपात बाहेर टाकले जाते. द स्टीम स्टोअर्स द वॉटर अँड फूड अँड इट्स देअरफॉर फ्लेशी. खोड हे पाणी व अन्न साठवून ठेवतं आणि त्यामुळं त्यांचे मांसल भाग बनत असतो. द स्टीम आर ग्रीन ॲज दे परफॉर्म फोटोसिंथेसिस इन द absence ऑफ लिव्स. त्यामुळं त्यांना पानांच्या अभावामुळं खोडांना प्रकाश संश्लेषण करावं लागतं. त्यामुळे ती हिरवी असतात. देअर रूट्स पेनिट्रेट डीप इन टू द सॉईल अँड सम रूट्स स्प्रेड अवे इन टू द सॉईल इन सर्च ऑफ वॉटर. या वनस्पतींची मुळे पाण्याच्या शोधात जमिनीत खूप खोलवर जातात. या वनस्पतींच्या खोडावर देखील मेनसट पदार्थाचा जाड थर असतो. अशा पद्धतीनं आपल्याला याचं एक उदाहरण आपल्याला पाहता येईल. कॅक्टस हे वाळवंटी प्रदेशातील वाढणारे वनस्पती आहे. आता त्याच्यानंतर आपल्याला ॲडॅप्टेशन इन प्लांट्स ऑफ स्नोवी रिजन. आता आपल्याला हिम प्रदेशातील वनस्पतीचं अनुकूलन पाहता येईल. प्लांट्स of snowy region mainly include conifers like deodar and pine.
आता हिमप्रदेशामध्ये प्रामुख्याने देवदार आणि पाईन अशा सूचीपर्णी वृक्षांचा समावेश होतो. These trees conical in shape due to their sloping branches. आता त्यांचा आकार जो आहे ते शंकूसारखा आणि फांद्यांची रचना जी असते ती उतरती असते. In the heavy snowfall and extreme cold, these region, their conical shape prevents the snow from the accumulating on the tree, and the thick bark helps the tree withstand on the cold. शंकूच्या आकारामुळे या वनस्पतीवर बर्फ साचून राहत नाही. हिमवृष्टी कितीही झाली किंवा कितीही थंडी पडली तरी या आकारामुळे त्या वनस्पतीवर बर्फ साचून राहत नाही. तसेच त्यांच्या जाड सालीमुळे त्यांना थंडीतही तग धरू शकतात, म्हणजे त्या थंडीतही त्या व्यवस्थित त्यांचं अनुकूलन. आता अनुकूलन मधला तिसरा प्रकार आपण पाहतोय, ॲडॅप्टेशन इन प्लांट्स ऑफ फॉरेस्ट रिजन. जंगल प्रदेशातील वनस्पतीमधील अनुकूलन. ए व्हरायटी ऑफ प्लांट्स, ट्रीज, श्रब्स अँड हर्ब्स आर फाउंड इन फॉरेस्ट. वेगवेगळ्या प्रकारचे झाडं, झुडपं, वृक्ष, रोपटे अशा पद्धतीची व्हरायटी आपल्याला जंगलामध्ये मिळत असते. These plants compete among themselves for the sunlight. ह्या सर्व वनस्पती सूर्यप्रकाश मिळवण्यासाठी ह्या स्पर्धा करत असतात. These trees grow tall to get sunlight, and climbers and ferns grow to a great height with a support of trees. या वनस्पती ज्या आहेत त्या जंगलामध्ये सूर्यप्रकाश मिळवण्यासाठी उंच वाढतात आणि त्यांच्या आधाराने वेलीही उंच वाढतात आणि या वेलीवर घोडासारखे असणारे तणाव म्हणजेच घोडांचे अनुकूलन होय. दिस इज द एक्झाम्पल ऑफ ॲडॅप्टेशन. स्प्रिंग लाईक ए tendrils of the stream of some climbers is an example of adaptation. त्याच्यानंतर चौथा भाग जो आहे तो ॲडॅप्टेशन इन ग्रासलँड प्लांट्स. गवताळ प्रदेशातील वनस्पतीमधील अनुकूलन. डायव्हर्स टाइप ऑफ bushes and grasses are found in the grassland. Fibrous roots of grasses prevents soil erosion. आता मोठ्या प्रमाणात खुरटी, झुडपे व गवताचे विविध प्रकार गवताळ प्रदेशात आढळतात. हे जे गवत आहे तंतुमय मुळं असतात, त्यामुळे ती जमिनीची धूप थांबवतात. फॉरेस्ट इन द इक्वॅटोरियल रिजन आर डेन्स. विषुववृत्तीय प्रदेशामध्ये आढळणारे गवत खूप उंच असते. त्यामध्ये ॲनिमल्स लाईक टायगर, एलिफंट्स अँड डीर कॅन रिमेन हिडन इन दिस ग्रासेस. त्यामध्ये वाघ, सिंह, हत्ती, हरिण असे प्राणी लपून राहतात. हाऊएव्हर ग्रासेस इन कोल्ड रिजन आर व्हेरी शॉर्ट. आता थंड प्रदेशामध्ये आढळणारे गवत उंचीने कमी असते, म्हणजेच खुजे असते. त्यामुळं ॲनिमल्स लाईक ए रॅबिट आर फाउंड इन सच ग्रासेस. त्यामुळं सशासारखे प्राणी अशा वनस्पतीमध्ये आढळतात. हॉर्स Meadows are found in hilly areas as well as plains. डोंगर उतारावर, पठारी व मैदानी प्रदेशात मोठ्या प्रमाणात कुरणे आढळतात. Adaptation for food in plants. Most of plants are anchored in the ground and are autotrophic. काही वनस्पती ज्या असतात त्या जमिनीवर स्थिर असतात आणि स्वयंपोषी असतात. हाऊएव्हर प्लांट्स लाईक ए डॉडर, लाईक ए कॉस्कटा आर पॅरासाइटिक. अमरवेल सारखे ज्या वनस्पती आहेत त्या वनस्पती परपोषी असतात. द प्लांट बॉडी ऑफ डॉडर कन्सिस्ट ऑफ येलो वायर लाईक स्टीम. यांचं शरीर जे असतं ते पिवळ्या तंतुमय काड्यासारखं एक जाळं असतं. इट इज लिफलेस अँड कॅनॉट परफॉर्म फोटोसिंथेसिस. याच्यामध्ये पानं नसतात आणि त्यामुळं ते स्वतःचं अन्न स्वतः तयार करू शकत नाहीत. हाऊएव्हर इट हॅज हिस्टॉरिकल रूट्स फॉर ॲब्सॉर्बिंग न्यूट्रिएंट फ्रॉम द होस्ट प्लांट. याच्यासाठी खोडातून पोषक द्रव्ये शोषून घेण्यासाठी त्यांना आधारक असतात, त्यासाठी चूषक मुळे असतात.
These roots penetrate up to the conducting vessels of the host of plants to absorb water and food. ती आधारक वनस्पतींच्या रसवाहिन्या आणि जलवाहिन्यापर्यंत पोहोचतात व अन्न व पाणी शोषून घेतात. Fungi do not have a chlorophyll and cannot perform photosynthesis. They obtain food from a starchy foodstuff like a bhakri and bread. They have root like a fibers for absorption of food. बुरशी याच्यामध्ये हरितद्रव्य नसतं, त्यामुळे ती प्रकाश संश्लेषण करू शकत नाही. भाकरी आणि पाव यासारख्या पिष्टमय पदार्थावर त्या अन्न मिळवतात आणि त्यातील अन्न शोषून घेण्यासाठी बुरशीला मुळासारखे तंतू असतात. Plants need nitrogen, phosphorus and potassium for the growth. Plants that grow in soil which is a difference in nitrogen like a sundew, Venus flytrap, pitcher plants, etc. fulfill their need for nitrogen while consuming insect. Adaptations are seen in these plants which serve to attract insects and hold them captive. वनस्पतींच्या वाढीसाठी नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियम यासारख्या घटकांची आवश्यकता असते. ज्या जमिनीमध्ये नायट्रोजनची कमतरता असते अशा ठिकाणी वाढणाऱ्या वनस्पती जशा घटपर्णी, व्हीनस फ्लायट्रॅप, ड्रासेरा या कीटकांचे भक्षण करून स्वतःची नायट्रोजनची गरज भागवतात. अशा वनस्पतीमध्ये कीटकांना आकर्षित करण्यासाठी व ते पकडून ठेवण्यासाठी पाने किंवा फुलामध्ये अनुकूलन झालेलं असतं. अशा पद्धतीनं आपण वनस्पतीमध्ये होणारं अनुकूलन होतं हे आपण पाहिलेलं आहे. ॲडॅप्टेशन इन प्लांट्स. नेक्स्ट लेक्चर वी हॅव सीन ॲडॅप्टेशन इन ॲनिमल्स. थँक्यू.